कोकण आहे साहित्य रत्नांची खाण. याच भूमी नदीलीत साने गुरुजी, विंदा, खांडेकर, जयवंत दळवीं सारखी अनेक रत्न. हाच वारसा चालवतायत नव्या पिढीचे, नव्या दमाचे साहित्यिक. अशाच साहित्यिकांसाठी कोकण सातनं आणलं हक्काचं व्यासपीठ. जागर कोकणच्या साहित्य रत्नांचा. नमस्कार. कोकणचं पहिलं दैनिक कोकण सात आणि कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण सात लाईव्हच्या जागर कोकणचा साहित्य रत्नांचा या विशेष सदरामध्ये मी आपलं सगळ्यांचं स्वागत करतो. आजपर्यंत सिंधुदुर्ग जिल्ह्यातले किंवा कोकणातले जेवढे साहित्यिक आहेत त्या साहित्यिकांपर्यंत आपण पोहोचलो आहे, त्यांच्या मुलाखती घेतल्या आहेत आणि त्यांच्या एकंदरीत प्रवासाबद्दल, त्या प्रवास वर्णनाबद्दल आणि साहित्यातल्या क्षेत्रातल्या त्यांच्या योगदानाबद्दलची माहिती आपण आतापर्यंत घेतली. आज एका विशेष व्यक्तिमत्वाकडे आपण आहोत. साहित्य क्षेत्रात त्यांचं योगदान तर आहेच, पण ग्रंथालय चळवळ असेल, इतिहास असेल, त्याचा अभ्यास असेल, या क्षेत्रात ज्यांनी महत्त्वपूर्ण योगदान दिलं असे SPK कॉलेजचे माजी उपप्राचार्य डॉक्टर G. बुवा सर आपल्यासोबत आहेत. सर, आपलं खूप खूप स्वागत. सर, नमस्ते. जसं सरांचा मी उल्लेख केला, साहित्य क्षेत्र असेल, इतिहासाचा अभ्यास असेल, त्याचबरोबर ग्रंथालयीन चळवळीत सुद्धा सरांचं खूप मोठं योगदान आहे. आणि हे योगदान देत असतानाच त्यांनी साहित्य क्षेत्रात केलेल्या कार्याबद्दलची माहिती आज आपण त्यांच्याकडनं घेणार आहोत. सर, तुमच्याबद्दल मी जशी ओळख करून दिली, म्हणजे एक ग्रंथपाल म्हणून तुम्ही सुरुवात केली होती, उपप्राचार्य पदापर्यंत तुम्ही गेला आणि विज्ञान शाखा किंवा या शाखेकडे तुम्ही सुरुवातीपासून तुमचं शिक्षण झालेलं दिसून येतं. मग विज्ञान आणि मराठी हा तसा एक थोडासा वेगळा विषय आहे आणि विज्ञानात आपण शास्त्र शिकतो किंवा वेगळ्या गोष्टी शिकतो, भाषा असते, पण मराठी भाषा, मराठी साहित्य हा एक खूप वेगळा विषय आहे. तर तुम्ही मराठी साहित्याकडे कसे वळला आणि साहित्याची आवड कशी निर्माण झाली? हां, याची सुरुवातच विचारात घ्यायची झालीच तर मला प्रथमतः माझ्या प्राथमिक शिक्षणाकडे वळावं लागेल. मराठी शाळेमध्ये असताना माझा मोठा भाऊ, जो माझ्यापेक्षा 5 वर्षांना मोठा आहे, तो उत्तम वाचक होता. नवनवीन पुस्तकं तो आणायचा. काय कसं आहे हे कळायचं नाही, पण ते आपण उघडून वाचावीत. आणि त्याच्यामध्ये हेरकथा, बाबूराव अर्नाळकर वगैरे हे सगळी मालिका असे, नाईक यांच्या ते छोटे छोटे पुस्तकं असायचे आणि ते घेऊन आपण गमतीनं वाचायचो आणि त्याच्यामध्ये वेळ कधी निघून जायचा. पण बेसिकली मला जी आवड होती ती गणिताची, विज्ञानाची होती, म्हणून पुढे मी विज्ञान शाखेकडे गेलो. हे करत असतानाच ज्या काळामध्ये भावांची पुस्तकं वाचत होतो त्यावेळेला अमृत नावाचं एक मासिक निघायचं आणि त्याच्यामध्ये अनुप्रासात्मक रचना, जे काकाने काठीने कावळा मारला अशा प्रकारची जी विधानं असायची ही मला गंमत वाटायची. आणि असंच एक मी विधान केलं आणि त्या अमृत मासिकाला पाठवून दिलं. बुवांच्या बाळूने बोकडाला बोळात बडबड बडविले, असे मला अजूनही विधान आठवतं. आणि मला पुण्याहून तो अमृत मासिकाचं एक अंक आणि प्रशस्ती पत्रक आलं, तू लिहित जा. आणि तेव्हापासून मग मी निबंधाकडे वगैरे लक्ष दिलं आणि 5वी नंतर पुढच्या काळामध्ये मी कुठल्याही निबंध स्पर्धेमध्ये बक्षीस हे मिळवतच राहिलो. त्यामुळे मराठीकडे माझं लक्ष वेधलं गेलं. एक वाचनाची आवड आणि लेखनाकडे ते या पद्धतीनं वळलो. मात्र माझा मूळ पिंड होता तो विज्ञान शाखेचा, म्हणून मी विज्ञानाकडे गेलो. नक्कीच. म्हणजे मी ज्या कॉलेजचा उल्लेख केला, श्री परमचंद खेमराज कॉलेज, ज्या राजेसाहेबांनी हे कॉलेज सुरू केलं, त्या कॉलेजमध्ये अगदी ग्रंथपालांपासून उपप्राचार्य पदांपर्यंत तुम्ही कारभार सांभाळलेला त्या कॉलेजचा, किंवा तिथे योगदान पण तेवढंच दिलं. आणि हे योगदान देत असताना अनेक जे इतिहासाचा अभ्यास पण तुम्ही तिथे केला, सावंतवाडी संस्थांचा इतिहास पण तुम्ही लिहिला, किंवा अनेक काव्यसंग्रह पण तुमचे आहेत. ग्रंथालयीन चळवळीबद्दलचा एक ग्रंथ आपल्याला समोर दिसतोच. म्हणजे असे विविध लिखाण तुम्ही केलं. तर हा प्रवास कसा होता, म्हणजे ग्रंथपाल ते उपप्राचार्य पदापर्यंतचा, आणि त्याच दरम्यान म्हणजे कॉलेजमध्ये असतानाच तुम्ही साहित्याकडे पण तेवढं लक्ष दिलं होतं? त्याचं असं झालं, मी इथं जो पहिल्यांदा जॉईन झालो तो फिजिक्सला डेमॉन्स्ट्रेटर कम लेक्चरर आणि ग्रंथपाल असं दोन्ही माझ्याकडे ते सोपवलेले होते. डॉक्टर कौसुलकरांच्यामुळे फिजिक्सची मला आवड विशेष निर्माण झाली. त्यांचं अगदी एखादी गोष्ट क्लिअर करणं, आणि मी पहिल्यांदा उत्तम प्रकारे, माझ्या मतेनं उत्तम प्रकारे का, नंतर कौसुलकर म्हणाले काही सिस्टीम ज्या नाही त्या तुम्ही आमच्याकडे प्रॅक्टिकलला राबवल्यात आणि त्यामुळे ज्या दिवशी प्रॅक्टिकल संपेल त्या दिवशी सर्टिफिकेशन ही तुमची कल्पना आवडली. आणि दुसरं अंग मी तुमचं बघितलं की तुम्ही सिस्टमॅटिकली लिहिताय आणि वाचन करता लिहित का नाही.
म्हणून असं म्हटलं तर बघू म्हटलं लिहायचं आहे, माझ्या मनात आहे तसं वगैरे. हेच चालू असताना ते पुढं डॉक्टर कौसुलकर प्राचार्य झाले आणि त्यांनी म्हणाले आता तुम्ही व्यवसाय मार्गदर्शनावरती लिहा बघू. सुदैवानं व्यवसाय मार्गदर्शन विषयक माझे काही मित्र होते, त्याच्यातून पुष्कळी माहिती लिहिली होती. तो लेख लिहिला, तो लेख त्यांना आवडला आणि खेमराजीमध्ये पहिला तो लेख घेतला. याच दरम्यान 1975 ते प्राचार्य झाले. त्याच काळात 27व्या अखिल भारतीय महाराष्ट्र ग्रंथालय सार्वजनिक ग्रंथालय संघाचं अधिवेशन इथं 27वं भरलेलं होतं. त्याच्या प्रमुख याच्यामध्ये जयानंद मटकर होत्या आणि काही नामवंत असे इथले सावंतवाडीतले होते. मी नवीन होतो तसंच 1-1.5 वर्ष येऊन झालेलं होतं आणि कौसुलकर प्राचार्य असल्यामुळे ते पुढे मला बऱ्याच वेळा ते घेऊन जायचं. फिजिक्समुळे ओळख आणि नंतरच्या काळामध्ये नेक्स्ट इयरला मला ग्रंथपालाची पद मिळालं आणि त्यामुळं काय झालं, त्या चळवळीकडे मी खेचला गेलो. त्या चळवळीमध्ये ग्रंथ हे उद्याचे प्रेरक आणि मार्गदर्शक असे असायचं मी एक लेख लिहिलेला होता आणि तो फक्त कौसुलकरांच्या आग्रहामुळे लिहिलेला होता. मटकरना तो खूप आवडला आणि म्हणले तुमच्या चळवळीकडे बरंच लक्ष दिसतंय. नाही म्हटलं हा अभ्यासाचा भाग म्हणून मी हे काम केलेलं होतं, मग आमच्याकडे येत चला. खरे तर 2 वेगळ्या विचाराची माणसं पण एकमेकाला समजावून घेऊन राजेसाहेबांना मी कानावर घातलं. असं म्हणतायत, काय हरकत नाही म्हणजे जयानंद मटकरांच्याकडे तुम्ही लिहिलात मग कुठं बिघडतं. बरोबर. याचबरोबर मी इतिहासाकडे कसं वळलं असा एक प्रश्न निर्माण होतो बऱ्याच वेळेला. तर राजेसाहेबांची माझी एक ओळख अशा पद्धतीनं झाली की माझं नाव त्यांनी विचारलं. बुवा, पुरी वगैरे हे नाथ संप्रदायाशी निगडीत आहे आणि त्यांचे गुरु हे नाथ संप्रदायातले भारती महाराज वगैरे आहेत. ही परंपरा आणि मी ज्या गावामध्ये राहतो तिथं मौनी महाराजांचं स्थान आहे. मौनी महाराज हे शिवाजी महाराजांचे गुरु हे फारच अजूनही फार कमी लोकांना माहीत आहे. या संदर्भातून त्यांनी मग मला बोलवायला, मग माझी वाचनाची आवड, मग स्वतःची लायब्ररी आहे त्याच्यामध्ये लिब्स क्लासिफिकेशनमध्ये शिवरामराजांनी क्लासिफिकेशन कसं केलेलं आहे ते बरोबर आहे की नाही याची चर्चा होत राहताना मी त्यांच्याही जवळ गेलो. न कळत राजेसाहेब, कौसुलकर आणि जयानंदजी मटकर यामुळे या चळवळीत मी ओढला गेलो आणि त्यानं मला मेंबर करून घेतलं श्रीराम वाचन मंदिरचं. नंतर त्याने त्यावेळेलाच मला सर्टिफिकेट कोर्स तुम्ही सुरू कराल का आणि त्यासाठी योगदान द्याल का असं विचारलं. तर अशा पद्धतीने त्या चळवळीकडे मी ओढला गेलो. नक्कीच, म्हणजे इतिहासाचा उल्लेख झाला आणि तुम्ही सांगितलं की तुम्ही इतिहासाकडे कसे वळला. कारण मी हाच प्रश्न खरं तर विचारणार होतो की साहित्यिक म्हटलं की अगदी तुम्ही ग्रंथालय चळवळीत असल्यामुळे वाचन किंवा ह्या गोष्टी असतीलच, काव्यसंग्रह पण तुम्ही लिहिला, लेखनही करत होता, पण एक इतिहास, एक त्याच्यात वेगळा अभ्यास करावा लागतो, बरीचशी माहिती घ्यावी लागते, बरंचसं वाचनही लागतं आणि विविध भाषांमधलं दस्तऐवज आपल्याला ओळखून घ्यावे लागतात. बकरींचा पण अभ्यास आपल्याला तेवढा लागतो आणि तो तुम्ही केलेला दिसतोय. कारण देशातली जी काही प्रमुख संस्थानं आहेत त्यातलं एक सावंतवाडी संस्थान आपलं इथलं राजघराणं आहे आणि या राजघराण्यावर आतापर्यंत जेवढी काही पुस्तकं लिहिली गेलीत किंवा इतिहास लिहिला गेला त्याच्यापेक्षा तुमचा जो इतिहास आहे तो अधिकचा आहे. अगदी आतापर्यंत इतिहासात आपण बघितलं तर राजे महाराजांचंच कौतुक इतिहासात जास्त होतं. राजमाता असतील किंवा त्यांच्या ज्या पत्नी होत्या त्यांच्याबद्दल क्वचित कुठेतरी आपल्याला लिहिलेलं आढळतं किंवा एखादा उल्लेख आढळतो, पण तुमच्या इतिहासामध्ये राजमातांचा तेवढाच उल्लेख दिसतो, तेवढाच अभ्यास त्यात दिसतो. तर या इतिहास लेखनाबद्दल सावंतवाडीच्या संस्थानावर म्हणजे प्रत्येक व्यक्तीवर तुम्ही एक पुस्तक सुद्धा लिहिलेलं आहे, तर त्या सगळ्याबद्दल काय सांगाल? त्याचं असं झालं, मी मगाशी राजेसाहेबांचा उल्लेख केला. राजेसाहेब हे उत्तम इंग्रजीचे अभ्यासक होते, तसे इथं मराठी साहित्य देखील ते उत्तम प्रकारे, त्यांचं इंग्लिशमध्ये एज्युकेशन झालं असलं तरी मराठी देखील साहित्य वाचायचे. बरोबर. आणि बापूसाहेबांच्या डायऱ्या त्यांनी इथं आल्यानंतर 1910 पासूनच्या डायऱ्या आणि तत्पूर्वी पहिल्या महायुद्धावरती ते असताना मेसोपोटेमियाला तिथले काही नोटबुक्स, तर ते मला मुद्दाम वाचायला द्यायचे, बघा वाचून वगैरे. हे वाचत असताना माझ्या लक्षात आलं, अरे याच्यामध्ये फारच काहीतरी मौल्यवान असं आहे. उदाहरण दाखल सांगायचं एखादं तर, इट वॉज रेड लेटर डे इन माय लाईफ दॅट डिअर श्री अलाउड इट मी टू स्लीप ॲट हिज फीट, असं उदाहरण त्याने एक असं वाक्य केलेलं होतं. कुठं तर साटम महाराजांची मला एकदा त्यांच्या पायाकडे झोपायची संधी दिली, हा माझ्या आयुष्यातील सुवर्णाक्षराने लिहिण्यासारखा दिवस. बरोबर. ह्या वाक्यानं मी भारावून गेलो. एक राजा ब्रिटिश मॅनमध्ये शिकलेला आहे, पूर्ण अधिकाराने सत्तेवर आलेला आहे आणि तो लिहितोय राज्यपद मिळाल्यानंतर की मला एका साधूनं त्यांच्या पायाकडे झोपायची दिली माझ्या सुवर्ण संधी. मग हा राजा कसा आहे? हे बापूसाहेबांचं चरित्र वाचणं, राजेसाहेबांना विचारणं, हे सगळं सुरू झालं. मग ते म्हणाले तुम्ही डायऱ्या सगळ्या वाचून काढा. आणि ते करत असताना बापूसाहेब महाराज हे रामराजा याचा उल्लेख आढळला. त्यांची गांधींची झालेली भेट किंवा आंबेडकरांची झालेली भेट आणि आंबेडकरांच्याबद्दल झालेले उल्लेख आहेत ना, हे म्हणजे या सगळ्या लोकांनी
छोट्याशा राज्यासारखं संस्थानासारखं संस्थान भारतात नाही असा उल्लेख केलेला आहे. ही जग फिरलेली माणसं होती. त्यामुळे यांच्याबद्दल आणखीन अभ्यास करून लिहिलं पाहिजे असं माझ्या मनात आलं. म्हणून राजेसाहेबांच्यावरती पुस्तक लिहिलं. नंतर राणीसाहेबांचं म्हणजे राजमातांच्यावरती लिहिलं आणि मासाहेबांच्यावरतीही लिहिलं. त्याचं कारण हे, आणि ही करत असताना त्यांनी पुष्कळचे संदर्भ, मी बडोद्याला जाऊन आलो. एक आणखीन वैशिष्ट्य असं आहे की या इथं 3 सावंतवाडी संस्थानामध्ये 3 राजकन्या ज्या आल्या त्या बडोद्याहून आल्या. आता सध्याच्या युवराजने देखील त्या याच्याच आहेत, आपल्या गुजरातच्याच आहेत. तर असा योगायोग आहे. आणि बडोद्याचे सयाजीराव महाराज गायकवाड 18 वर्ष निरक्षर असलेला हा राजपुत्र एक 6 भाषांमध्ये उत्तम प्रकारे लिहू लागला आणि त्यांनी ग्रंथालय चळवळ राबवली. हे माझ्या लक्षात. 3 भाषांमध्ये असलेलं लायब्ररी मिसलिनी हे जर्नल त्यांनी लिहिलेलं होतं. त्यांनी मला प्रोत्साहित केलं की अरे बापरे, हे ग्रंथालय चळवळीकडे आपण लक्ष दिलं पाहिजे. त्याला कारण ते सयाजीराव महाराजांचे आलेले कॉन्टॅक्ट यांच्या माध्यमातून. पुढच्या काळामध्ये तुम्हाला इथे एक पुस्तक मी दाखवतो, इथं ठेवलेलं आहे. हे जे पुस्तक मी लिहिलं ग्रंथालय, सयाजीराव महाराजांनी ग्रंथालय चळवळ, तर इंग्लंडमध्ये आणि अमेरिकेमध्ये जी ग्रंथालय चळवळ आहे ती चळवळ इथे राबवण्याचा आपल्या संस्थानामध्ये आणि भारतामध्ये त्यांनी प्रयत्न केला. आणि याला पूरक अशी भूमिका राजेसाहेबांची, बापूसाहेब महाराजांची होती. म्हणून ग्रंथालय चळवळीकडे मी असा खेचला गेलो. आणि पुढची संधी दिली ती मटकरणी, कारण ही कोर्सेस सुरू करायचे ते पब्लिक लायब्ररीकडे. तर त्यावेळेला त्यांनी मला सांगितलं राज्य शासनाचा कोर्स आहे तो तुम्ही तुमच्या अंडर सुरू करा. पुढे मुक्त विद्यापीठाचे कोर्सेस सुरू झाले. बिलीप झालं, एमलिप झालं आणि एमफिल देखील मी कॉलेजमध्ये सुरू केलं त्याला कॉलेजमध्ये. आणि PhDचे क्लास देखील याच्यातूनच झाले. एक छोट्याशा या सावंतवाडीसारख्या गावात ग्रंथालय चळवळ अगदी टॉपला. मी PhDचा मार्गदर्शक म्हणून मला मान्यता मिळाल्यानंतर माझ्या हाताखाली आजवर 15 विद्यार्थ्यांनी PhD केलेली आहे. अगदी गेल्या आठवड्यात देखील 4 विद्यार्थ्यांच्या सलग वायवा झाल्याने 4ने डिक्लेअर केलं. या चळवळीमध्ये मला काम करायला मिळालं, त्याला ही माणसं कारणीभूत. नक्कीच. आपण सावंतवाडीच्या इतिहासाबद्दल बोलत असताना पंचम खेमराजांपासून पुढचं तुम्ही सगळं सांगितलं, पण तुमच्या इतिहासात त्याच्या मागचाही इतिहास आपल्याला आढळतो. अगदी 1600 पासूनचा, म्हणजे पहिल्या खेम सावंतांपासून सावंतवाडीची निर्मिती करणारे आपले राजेसाहेब असतील किंवा तोही इतिहास तुमच्या इतिहासात आपल्याला लेखनात दिसून येतो. तर ते संशोधन नेमकं कसं असं झालं की खरं तर सावंतवाडीच्या प्रेमात मी 1972 मध्येच पडलेलो होतो. आमच्या कॉलेजची बॉटनीची ट्रिप आलेली होती. माझा बॉटनी विषय नव्हता, पण माझा रूममेट बॉटनीचा होता. त्याच्यावरून आम्ही 1-2-3 जण होतो जे फिजिक्सचे होतो, ते आलो. आणि बॉटनी, झुलॉजी वगैरे हे सगळं संशोधन त्यांचं चाललेलं असतं ना. फक्त आम्ही इथं सावंतवाडीत फिरायचो. सुंदर वाडी वाटली, छान तळ आहे. त्या तळ्यामध्ये तुम्ही डुंबला नसता एवढा आम्ही डुंबलो त्या आठवडाभरामध्ये आणि आजूबाजूची माहिती घेतली. आणि सावंतवाडी याला सुंदरवाडी नाव दिलं पाहिजे, इतकी सुंदर आहे असं म्हणत असतं. आणि याबद्दल मी विचारत असताना राजेसाहेब म्हणाले हे पूर्वी सुंदरवाडीच होती, सराटा गावची एक वाडी होती, हा कुठं उल्लेख मिळेल. मग त्याचा शोध आम्ही घ्यायला लागलो. तर मग एक पुस्तक मला तिथं राजवाड्यातच मिळालं की सावंतवाडीच्या इतिहासाची साधने, त्याच्यामध्ये 1651 मध्ये असं सुंदरवाडी असा उल्लेख आहे. तोपर्यंत त्याला सुंदरवाडीच म्हणत होते. त्याच्यानंतर ही सावंताची वाडी 92 नंतर झाली. पुढील काळामध्ये 18 एप्रिल 1852 इथलं श्रीराम वाचन मंदिर स्थापन झालं. तर याची जी घटना आज या ग्रंथालयामध्ये आहे आणि ही लिहायला मी घेत असताना माझ्या लक्षात कसं आलं, अरे याबद्दल आपल्याला वेगळं काही मांडता येतं का बघूया. मी एमफिल नंतरच्या काळामध्ये 77 मध्ये पुढच्या 4-5 वर्षातच करायला सुरुवात केली. तर एमफिलला एक प्रबंध लिहावा लागतो छोटासा, आणि ती संशोधनाची पार्श्वभूमी. कुठल्याही विद्यापीठामध्ये असं हे करत असताना, एमफिल करत असताना वगैरे किंवा एमलिप करत असताना पर्टिक्युलरली ऑब्जेक्टिव्ह इतर संशोधनामध्ये एक तुम्हाला टायटल दिलं जातं की बाबा अमुक एक याच्यावरती रिसर्च करा. ग्रंथालयशास्त्राच्या संशोधनामध्ये पहिल्यांदा असेल की ते शीर्षक कसं डिझाईन करायचं, त्याच्यानंतर त्याची उद्दिष्ट कशी मांडायची, उद्दिष्टानंतर त्या अनुषंगानं साहित्याचा वेध कसा घ्यायचा, आणि मग माहिती संकलन आणि विश्लेषण ही सिस्टीम बसवली. या प्रोसेसमध्ये मला जायला मिळालं ते डॉक्टर गणपुले IITचे चीफ लायब्ररियन होते आणि माझे मित्र प्रदीप कर्णिक, आणि त्यांनी मला त्या टीममध्ये घेतलं. तुम्हाला ही आवड आहे तर हीच सगळी सिस्टीम मला इकडे हे संशोधन करताना बघता येईल, या अनुषंगानं हा शोध मी सुरू केला आणि संशोधनात्मक लिखाणाकडे बळलो. त्याच्यामध्ये सावंतवाडीला कधी सुंदरवाडी कधी म्हटलं, कुठले राजे कधी आले आणि हे तिथून आले असा पुरावा काय. मग संशोधना कधी गाफील राहता कामा नये. त्यांना चिकित्सकपणे आणखीन पुढं कुठं जाता येईल असं सातत्याने विचार केला पाहिजे. एक ठराविक दिशा ठरवून त्याची उद्दिष्ट आणि त्या उद्दिष्टाच्या अनुषंगानं माहितीचं संकलन
आणि त्याचं प्रतिपादन आणि त्याच्यातून निष्कर्ष ही मांडणी घेऊन पुढे गेलात आणि साधनं गोळा करायला लागला तर आपल्याला निश्चित काहीतरी मिळतं हे लक्षात आल्यानंतर तसा मी शोध घ्यायला गेलो. आणि असं उत्तम उदाहरण माझ्याही ह्या अभ्यासामध्ये असं आलं की देअर ईगल लँडेड नावाचा एक सिनेमाही आला आणि तसंच एक पुस्तकही आलं, तेथे गरुड उतरला, त्याचं मराठीमध्ये भाषांतर झालं. त्याचं लेखक मी विसरलो आता खरं तर त्या पुस्तकामध्ये काय केलेलं, एक फादर या सेमेंट्रीज ज्या असतात ख्रिश्चनांच्या, तर एका इंग्लंडमधल्या एका परगाण्यामध्ये कुठल्या थडग्यावरती कुठल्या काळामध्ये कशी नावं लिहिलेली आहेत. म्हणजे उदाहरणादाखल आपल्याकडे जर ही थडग्याची परंपरा पाटील विष्णू गणेश असं असेल, काही जणांचे विष्णू गणेश पाटील असेल किंवा आणखीन काही त्याला उपाध्या देऊन त्याच्या पुढे विष्णू गणेश पाटील असं काहीतरी केलं असेल, तर असं करत असताना एका थडग्यामध्ये एकच माणसाला पुरलं जातं, ठेवलं जातं, ही परंपरा आहे. तर एका त्या दगडावरती त्याला 11 नावं दिसली आणि हे 11 नावं का याचा शोध घेतला. आता संपूर्ण ती कादंबरी मी तुम्हाला सांगत नाही, मुद्दाम ती वाचा पाहिजे तर 11 लोकांना एकत्रित करून हिटलरनं काय केलेलं होतं, तर त्या चर्चिल लंडनचे जे इंग्लंडचे पंतप्रधान होते त्यांना पळवायचा प्रयत्न केलेला होता आणि तो सगळ्यात सक्सेसफुल होते अशी सिच्युएशन निर्माण झाली. ही टीम तयार झाली 11 लोकांची आणि चर्चिल कुठं आहेत, एका मित्राकडे जेवायला आलेले आहेत आणि ते अस्वस्थपणे त्या टेरेसवरती फेऱ्या मारत आहेत. बाकी सगळी तयारी चाललेली आहे, कारण का कुठून हल्ला होईल सांगता येत नाही, इतकं ते देशाबद्दल व्याकुळ झालेले होते. आणि हे पकडायला टीम 11 लोकांच्या हळूहळू पुढे जाते. याचा मेसेज देखील त्यांनी पाठवलेला असते की ईगल लँडेड, देअर ईगल लँडेड, त्या पुस्तक तिथं गरुड उतरला. आणि हे करत असताना ते 11 लोक मारले जातात तिथं. का तर ही बातमी चर्चिलना अगोदरच कळलेली होती, फक्त फायरिंगसाठी त्यांनी जे सैनिक आपले ठेवले होते लंडनचे, त्यांना आदेश मिळताच त्यांनी फायर केलं आणि 11च्या 11 लोक मारले गेले. त्या 11 लोकांना ते सिमेंट्रीमध्ये पुरलेलं होतं एकाच ठिकाणी. त्यांचे ते नावाचा फलक होता, काही ज्यू होते, काही ख्रिश्चन होते, इतर काहीचे होते. तर ही 11 नावं. आणि म्हणजे हे संशोधनाचं पुनर्संशोधन, नावं लिहिण्याची पद्धती फक्त शोधत असताना त्याला याच्यावर 11 नावं दिसली म्हणून तो पुढे गेला, त्याला रिसर्च म्हणतात. तर अशा प्रकारचा रिसर्च वेगळ्या वेगळ्या पद्धतीनं कसा करता येईल. मग आपण जे काही आता पिंगुळकरांचा इतिहास आहे सावंतवाडी संस्थांचा, अन्य काही लोकांनी मेमोरीज ऑफ द सावंतवाडी नावाचं आहे ऑडिननं लिहिलेलं आहे, ते 1880 मधलं पुस्तक आहे. याच्या पलीकडे काय जाऊन लिहिता येईल का म्हणून मी विचार म्हणजे रिसर्च. तर बापूसाहेबांच्या डायऱ्या, राजेसाहेबांच्या डायऱ्या किंवा त्यांचे ॲडमिनिस्ट्रेटिव्ह रिपोर्ट्स, एक उत्तम प्रकारचं डॉक्युमेंटेशन केलं असेल तर ते सावंतवाडी संस्थांना केलेलं आहे. तर म्हणून गांधीजींनी याला मेरिटेस्टेज म्हटलेलं आहे. तर सगळ्या प्रकारच्या तपशीलवार नोंदी आजही आपल्या शाळांच्यामध्ये असं रेकॉर्ड मिळणार नाही. म्हणजे विविध गटातील जाती धर्माची मुलं कुठल्या इयत्तेत शिकता आहेत, किती मार्क्स मिळवलेले आहेत, त्यांची प्रगती कशी झालेली आहे, का त्याला खाली ठेवणं, असं सगळं किंवा या संस्थानामध्ये आलेले पाहुणे कोण आले, किती दिवस राहिले, कुठं राहिले, त्यांची व्यवस्था करण्यासाठी देखभाल करणारे कोण, किंवा एखादा रोग पसरला, इथं प्लेगचा प्रादुर्भाव किंवा मलेरियाचा प्रादुर्भाव व्हायचा, कुठल्या गावात किती कोणत्या जातीचे लोक अधिक प्रमाणामध्ये बाधित झाले, त्यातले जगले किती, हा सगळा तपशील आज येऊन त्या ॲडमिनिस्ट्रेटिव्ह रिपोर्टमध्ये पाहायला मिळतो. आणि असं जर चिकित्सक आपण हे केलं, त्याचं ॲनालिसिस केलं तर नवं काहीतरी मिळायला लागतं. म्हणजे इथं मला काही अशा गोष्टी मिळाल्या की 1924 महिलांसाठी फ्री एज्युकेशन, मोफत एज्युकेशन. खरं तर ज्यावेळेला आपल्यामध्ये शिवसेना आणखीन हे कसं अलाइन गव्हर्नमेंट आलं, तर त्या काळामध्ये मनोहर जोशींनी ते केलेलं होतं की मुलींना मोफत शिक्षण केलं वगैरे केलं होतं. त्याचं खूप कौतुक झालं होतं की पहिल्यांदा राज्याचं. पण या संस्थानामध्ये पहिल्यांदा 1924 केलेलं होतं ते. इतकंच नव्हे तर 1927 सुरू झालेलं मॅटर्निटी होम जे आता जिथं आयुर्वेद महाविद्यालय आहे त्याचा मला पण तो शोध मिळाला. त्या काळामध्ये येणाऱ्या बाळंतिणीला 11 दिवस तिथं फ्री राहायला मिळायचं. म्हणजे मुलाचा खर्च, बाळंतिणीचा खर्च, आणि तिच्यावर आलेली एक दाई असेल तर तिचा देखील संपूर्ण चहा पाणी राहणं वगैरे खर्च हे मोफत होतं. आणि त्यांच्या पाहण्यासाठी त्या काळामध्ये नर्सिंगचा कोर्स सुरू केलेला होता इथं, जो आज तिथं बंद पडलेला आहे, इथं नाही. म्हणजे
अशा प्रकारची योजना या शहरामध्ये केलेली होती. रिसर्चच्या ह्याच्या सिस्टीममध्ये जात असताना चिकित्सक म्हणे मला आढळले. तर हीच याच्यातून बरंच काही आपल्याला नव्यानं सापडायला लागतं, म्हणून ह्या संशोधनाच्या पुनर्संशोधनाकडे मी वळलेलो होतो. ही तर वस्तुस्थिती आहे. नक्कीच इतिहासाचा उल्लेख आलाय आणि इतिहासाचा उल्लेख आल्यानंतर जर मी छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेतलं नाही तर तो इतिहास पूर्ण होणार नाही असं मला वाटतं. आणि मगाशी बोलता बोलता तुम्ही एक वाक्य उच्चारलं त्याच संदर्भातला हा प्रश्न म्हणजे की शिवाजी महाराजांचे गुरु कोण. अगदी 400-450 वर्ष आता आपण त्या गोष्टीवर चर्चा करतो की छत्रपती शिवाजी महाराजांचे गुरु कोण होते. ही मौनी महाराजांचा उल्लेख केला. तर हा नेमका इतिहास काय आणि विशेष म्हणजे मौनी महाराजांवर तुम्ही एक कादंबरी लिहिताय असंही समोर येतं आणि ती लवकर प्रकाशित होण्याच्या दृष्टीने तुमचे प्रयत्न आहेत. तर याबद्दल काय सांगा, कारण उत्सुकता आहे की शिवाजी महाराजांच्या या गुरूंबद्दलची. शिवाजी महाराजांचे गुरु मौनी महाराज हे निश्चितपणानं जे सिद्ध करता येतं की इतर कुठल्याही गुरूंच्या बद्दल अजूनपर्यंत डॉक्युमेंट्स कुठलेही मिळाली नाहीत. या मराठी संशोधन पत्रिकेमध्ये मी पहिला एक लेख लिहिला आहे की त्यांना मिळालेल्या सनदा किती. मागो माळी जे BED कॉलेजचे गारगोटीचे प्राचार्य होते त्यांनी हे पुस्तक सोडलं. अभिलेखागृह जे आहे कोल्हापूरला त्याच्यामध्ये आज ह्या सनदा उपलब्ध आहेत. आणि शिवाजी महाराज यांची भेट इतर कुठल्याही संताबरोबर झाली की नाही याच्याबद्दल अजूनही कुठं ठोस पुरावे मिळत नाही. फक्त एकाच संताबद्दल मिळतात ते कुठले तर मौनी महाराजांच्या. शिवाजी महाराजांच्या बरोबर त्यांचे बखरकार असायचे. काय काय नोंदी केल्या कुठे गेले लिहायचं. तर ही वाकणीसांची जी बखर आहे नेहमी जे की नाही शिवाजी महाराजांच्या बरोबर असायची त्याच्यातले 91 कलमी बखर आहे. यातलं 76वं कलम आहे. या कलमामध्ये संपूर्ण शिवाजी महाराज आणि मौनी महाराज यांची 1676च्या भेटीबद्दलचा उल्लेख आहे. शिवाजी महाराजांना सगळीकडून पुष्कळचं अपयश येत होतं. औरंगजेब एका बाजूने चाल करून येत होता. घरबेदी निर्माण झालेले होते आणि अशा परिस्थितीमध्ये काय करावं, कुणाचा आशीर्वाद घ्यावा. तर त्यावेळेला मौनी महाराजांचा आशीर्वाद घ्यायला सांगितलेलं होतं. कुणी तर रत्नागिरीजवळ एक याकूब बाबा नावाचे संत होते. तुम्ही आता महाराजांना जाऊन भेटा. त्यावेळेला मौनी महाराज समाधीमध्ये होते. समाधींचं ध्यानधारणा करत होते. तर काही त्यांनी तिथं 6 तास असा उल्लेख केलेला आहे. तो मी काय इतका गृहीत धरत नाही. त्या बकरीच्या नोंद आहे ती 6 तासांचा उत्तर आहे. पण काय बराच दीर्घकाळ ते त्यांच्यासमोर उभे राहिले. अष्टप्रधान मंडळ बरोबर होतं. आणि त्याच्यानंतर समाधीतून मौनी महाराज जागे झाले. तर त्यावेळेला जी काय गोड नेलं होतं ते मौनी महाराजांच्या तोंडामध्ये त्यांनी घातलं. त्यांनी घेतलं. त्यातला थोडा भाग काढून शिवाजी महाराजांच्याकडे दिला. आणि सोनचाफ्याचा तुरा मोरोपंतांच्या हातामध्ये होता. मोरोपंत पिंगळे त्यांचे प्रधान. तर त्यांनी तो घेतला आणि डोक्यावरती आपटला महाराजांनी, म्हणजे शिवाजी महाराजांनी त्यांच्या साधूवरती ते हे अर्पण करण्याचा प्रयत्न केला. तो त्यांनी पकडून मौनी महाराजांनी शिवाजी महाराजांच्या डोक्यावरती आपटला आणि दक्षिणेची दिशा दाखवली. सगळीकडून अपयश आलं. त्यांना खरं तर उत्तरेला जायचं होतं आणि दक्षिण दिशा दाखवली म्हणून ते दक्षिणेला गेले आणि तिकडे त्यांना विजय आणि अमाप धनही मिळालं. त्यामुळे शिवाजी महाराज पुन्हा स्टेबल होऊ शकले. आले 78ला. आल्यानंतर पहिलं एक दिवस त्यांनी तिथं मुक्काम केला आणि दुसऱ्या दिवशी निघाले. आणि त्या काळामध्ये त्यांनी तिला जिथं काय मुलं इथं लोक येतील त्यांना जेवणाची व्यवस्था वगैरे ह्या सगळ्या गोष्टी तिथं सुविधा करून दिल्या. पुढच्या काळामध्ये म्हणजे नंतर त्यांनी बरंच काही केलेलं आहे की शिवाजी महाराज जिथं जिथं जातील त्यांच्याबरोबर जे टाळकरी मृदंगकरी मौनी महाराज जिथं जिथं जातील तिथं टाळकरी मृदुंगकरी जे असतील त्यांना दरमहा 1 सोन्याची मुद्रा आणि मठामध्ये रोज 1000 माणसं जेवतील एवढा सिधा देण्याची त्यांनी व्यवस्था केली होती. याचा अर्थ की जिथं जिथं ते भजन कीर्तनाला जातील असा उल्लेख त्या बकरीमध्ये आहे. त्यावेळी मौनी महाराज हे फक्त मौन बाळगत नव्हते तर प्रसंगी ते कीर्तन भजन वगैरे करत होते असा एक उल्लेख. मौनी महाराज कुठूनही आले ह्याच्याबद्दल कोणाला माहिती नाही. वेगवेगळी ठिकाणं अगदी उत्तरपासून पारगडापर्यंत या बाजूला आपला फुकेरीचा घाट आहे त्या मार्गाने आले असे अनेक उल्लेख सापडतात. पण ते उत्तरेतील साधूंच्या तांड्याबरोबर आले असा उल्लेख मिळतो. तोच पुष्कळसा ग्राह्य मांडण्यासारखा आहे. कारण पंढरीच्या वाटेवरती येताना तिथं देखील एक मौनी महाराजांचं स्थान दाखवतं. आता या इतिहासाकडे मी का कुतूहलानं वळलो. ज्या गावामध्ये कागल तालुक्यातलं बाळेघोर नावाचं छोटंसं गाव आहे. संताजी घोरपडेंची जी कापसी त्याला लागूनच ते गाव आहे छोटंसं. हे गाव शिवाजी महाराजांनी
आणि नंतर शाहू महाराजांनी ते कन्फर्म केलं. तर मौनी महाराज मठाला दान दिलेलं गाव आहे. आजही अनेक खेडी दिलेत, पण या गावाचं वैशिष्ट्य काय, तर या गावामधला महसूल जो महाराष्ट्र शासन गोळा करतं आणि मठाकडे दाखल करतं आजही. तर या ठिकाणी काही काळ त्यांचं वास्तव्य असलं पाहिजे निश्चितच, कारण त्या ठिकाणी मठ बांधला आहे. तो मौनी महाराजांचे पुढचे जे शिष्य होते त्या शिष्याने बांधलेलं आहे, तुरतगिरी महाराज म्हणून. तो 1704 साली तो बांधलेला आहे मठ. तो अजूनही आहे, त्याच मठामध्ये आम्ही राहतो. त्यामुळे ती एक भूमिका होती की या मौनी महाराजांनी मग माझ्या मनामध्ये आलं की या मौनी महाराजांचं इथलंही भारती महाराज यांचेच आहेत, मग यांचे सहसंबंध काय होते का, असा मी शोध घ्यायचा प्रयत्न केला. संशोधनाचा उपयोग झाला तो तिथं. तर काही उल्लेख किंवा कागद सापडले, ते काय पत्रव्यवहार सापडला, तो इथून देखील सनद गेले त्या मौनी महाराजांच्या मठाला गेलेले आहे. किंवा मौनी महाराजांच्या स्थानाला गारगोटीजवळ पाटगाव जिथं आहे, तर त्या पाटगावजवळ तिथं जाताना की नाही काही दंगे धोपे झाले असतील, व्यापाऱ्यांच्यामध्ये तंटे झाले, ते मिटवण्याचे आदेश इथल्या सरदारांना दिलेले उल्लेख देखील मिळतात. हे मराठी संशोधन पत्रिकेमध्ये याची ती आजही सनद किंवा त्याचे आदेश त्याच्यामध्ये मिळतात. त्याच्यानंतर छत्रपती शिवाजी महाराजांच्या नंतर संभाजी महाराजांनी सनदा दिलेत, राजाराम महाराजांनी सनद दिलेत, येसूबाईंनी सनदा दिलेत. आणि 1920 साली याच्याकडे थोडंसं दुर्लक्ष होत असं शाहू महाराजांनी याचं पुनर्जीवन केलं आणि तिथं बेनाडीकर पाटील यांना क्षात्र जगद्गुरू म्हणून नेलं. त्यांचे वंशज आता हे मौनी महाराजांचं मठाचं काम पाहतात. तर हा शोध या संशोधनाच्या पार्श्वभूमीवर तो मिळाला आणि त्याच्यावरही मी लेखन करतोय. त्या अनुषंगाने ही कादंबरी लिहायला घेतलेली आहे मी. नक्कीच इतिहासाबद्दल पण उल्लेख आपण केला आणि हे करत असताना एक ग्रंथालय चळवळीचा जो मी उल्लेख जो केला, म्हणजे सावंतवाडी संस्थानानं खऱ्या अर्थानं त्याला प्रोत्साहन दिलं, तुम्हालाही त्या चळवळीकडे वळवलं. आणि याचंच एक उदाहरण म्हणजे महाराष्ट्र शासनाचा आदर्श ग्रंथालय कार्यकर्ता पुरस्कार पण तुम्हाला प्राप्त झाला. या सगळ्या ग्रंथालयीन चळवळीबद्दल काय सांगाल, त्या तुमच्या योगदानाबद्दल आणि एकंदरीतच याबद्दल बोलायचं झालं तर खरं श्रेय आहे ते राजेसाहेब शिवरावराजे भोसले याचवरून मटकर साहेबांना. कारण इथं आल्यानंतर सुरुवातीच्या काळामध्येच त्यांनी मला ग्रंथालयाकडे काम करायची संधी दिली. मग ते सर्टिफिकेट कोर्स असू देत किंवा डिग्री कोर्स असू देत किंवा PGचे किंवा MPhil आणि इव्हन PhD हे करत असताना त्यांनी मला इथल्या चळवळीमध्ये देखील ओढलं, अनेक कार्यक्रमामध्ये घेतलं. 27 इथं महाराष्ट्र राज्य ग्रंथालय संघाचं 27वं अधिवेशन, नंतरचं 36वं अधिवेशन, त्याची स्मरणिका काढण्याची जबाबदारी देखील म्हणजे मला काम करायची संधी दिली. आणि या चळवळीकडे सगळ्याकडे दुर्लक्ष होतं आहे, कारण गाव तेथे ग्रंथालय, गाव तेथे शाळा, गाव तेथे ग्रामपंचायत आली, पण गाव तेथे ग्रंथालय आजही अस्तित्वात आलेलं नाही आणि आलं असेल तर त्यांना अनुदान दिलं जात नाही, ही उपेक्षा होते. इतर देशामध्ये हे काही जे पुढारलेले देश आहेत तिथे ग्रंथालय चळवळ खूप मोठ्या प्रमाणात राबवली गेलेली आहे. मी आणखीन एक याच्यातून कसा तर या जिल्ह्यामध्ये पर्यटन रुजू शकतं असं मला वाटायचं, कारण खूप काही इथं दाखवण्यासारखं आहे. अनेक ठिकाणी आपण फिरतो पण इतकं सौंदर्य कुठल्याही भागामध्ये दिसत नाही जे नैसर्गिकपणे इथं आहे. त्याचबरोबर इथली माणसं काही फॉरेनर्स वगैरे राजवाड्यात यायचं आणि याचा उल्लेख पर्यटनाचा अनेक अनुषंगानं मला सांगता येईल. तो कुठला तर असं पर्यटन करण्याचा प्रयत्न केला गेला आहे का, शोध घ्यायला लागलो मी. आता पर्यटनाची चर्चा जशी नंतर 1977 पासून चालू झाली, 80 पासून त्याला खरं रूप यायला लागलं, पर्यटन जिल्हा झाला म्हणून स्वतंत्र. पण तत्पूर्वी देखील असं काय करता येईल का, असा कधी उल्लेख झालेला आहे का, याचा शोध घेत असताना मला कागदपत्रामध्ये आणि तोही वैनतेच्या काही अंकामध्ये जुने म्हणजे 29 ऑक्टोबर 1924 पासून वैनते हे साप्ताहिक इथं सुरू झालं. बापूसाहेब महाराजांच्या राज्याभिषेकाच्या दिवशी हे साप्ताहिक सुरू केलेलं होतं. तर एक उल्लेख मिळाला की 1952 साली इथे नेहरू आले होते, सखा पाटील आले होते, लालबहादूर शास्त्री आले होते, मोरारजी देसाई आले होते. आणि या सगळ्या मंडळींनी त्या ठिकाणी हे करताना पार्वती देवी साहेबांनी सत्वशीला देवी राणी मागाशी उल्लेख केला, राजमाता ज्यांना आपण म्हणतो. तर यांनी सध्याचा जो जिमखाना हॉल म्हणजे आता हॉल वगैरे तिथं केलेलं आहे, मध्यंतरी तहसीलदार कार्यालय होतं शासनाचं, तर त्या इमारतीमध्ये इथल्या लोककला डिस्प्ले केलेला होता. म्हणजे आणखीन अगदी बुरुड कामापासून ते क्ले वर्कपासून ते वुडन वर्क वगैरे सगळं गंजिफा कला हेच केलं होतं. आणि लोकसंगीत वगैरे कला आहेत, म्हणजे कळसूत्री बाहुल्यांचा खेळ, गोंधळी यांचं देखील पुढं एक मांडव घालून तिथं केला होता. आणि नेहरू वगैरे जेवायला तिथं आलेलं होतं, त्यांना जेवण दिलेलं होतं, ते बँक्वेट केलेलं होतं ते दरबार हॉलमध्ये. म्हणजे हे कशा पाठी मग हे नेहरूंनी विचारलं
राजमाता सतोशीला देवी भोसलेंना देखील त्यांची बेटी म्हणूनच ते हाक मारायचे, पण बडोदा संस्थांमुळे त्यांचे जवळचे संबंध होते. तर त्यांनी म्हणलं ह्याचा उद्देश काय तुम्ही केलात तर हे पर्यटन राबवलं तर इथं म्हणजे खरं तर खऱ्या अर्थानं अर्थार्जनाचं साधन होऊ शकतं हे उद्गार कधीचे होते तेव्हा. आणि ते राजेसाहेबांना पुन्हा पुन्हा प्रयत्न केले. 1972मध्ये त्या काळानंतर काही मिळालं मी स्वतः प्रयत्न केले, पण समाजातून किंवा इतर काही शासनाकडून देखील जे काही मिळायला पाहिजे होतं ते मिळालं नाही. ती घोषणा झाली ती 1680च्या कालखंडामध्ये सिंधुदुर्ग स्वतंत्र झाल्यानंतर. मग मला अजूनही वाटतं की पर्यटनाला इथं पुष्कळ वाव आहे, पण त्या दृष्टिकोनातून आपण मागं पडतो. इथला आंबा, नारळ, फणस ही फळं, सौंदर्य या सगळ्यांचा विचार केला तर. आणि मी हे ऑथेंटिकली का म्हणू शकतो, इन्फॉर्मेशन मॅनेजमेंट फॉर टुरिझम हेच माझ्या प्रबंधाचं स्वरूप आहे. आणि ते ग्रंथालयाच्या माध्यमातून कसं करता येईल. हंगेरी, बुडापेस्ट किंवा इथं इव्हन अमेरिका वगैरे तिथं ग्रंथालय पहिल्यांदा दाखवून देतात. हे काय संशोधन आहे, इथं काय पाहता येईल याचं लिंकिंग टुरिझमशी केलेलं आहे. असं जर या गाव तेथे ग्रंथालय चळवळीमधलं लिंकिंग पंचक्रोशीमध्ये जरी केलं असतं तर ग्रंथालय उद्दिंगत झाली असती किमान या परिसरातली, आणि ही पर्यटन अधिक चाललं असतं असं मला व्यक्तिशः वाटतं. नक्कीच सर, ग्रंथालय चळवळीबरोबर विविध संस्थांवर तुम्ही कार्यरत आहात, त्याचा उल्लेख पण मगाशी तुम्ही काही संस्थांचा केला. आणि हे करत असताना अनेक साहित्यिक असतील, अनेक राजकीय लोक असतील, प्रत्येकाशी तुमचा सहवास लाभला त्यांचा, किंवा प्रत्येकांशी भेटण्याची संधी पण मिळाली. आणि तिथले बरेचसे जण जे होते ते साहित्य क्षेत्राशी निगडीत होते. तर त्या संदर्भात काय सांगाल, काय जुन्या आठवणी? कारण सावंतवाडीत अनेक साहित्यिक आतापर्यंत होऊन गेले, त्यांचा उल्लेख प्रत्येकाचाच आहे, त्यामुळे त्याबद्दल काय सांगाल? याला दोन व्यक्ती कारणीभूत आहेत. एक डॉक्टर वसंत सावंत, जे मी PhD सुरुवातीला त्यांच्याकडे करायची ठरवली, ते मध्येच गेल्यामुळे तो प्रबंधाचा विषय मी सोडून दिला आणि नंतर मग इन्फॉर्मेशन मॅनेजमेंटकडे गेलो. तर त्यांनी कुणालाही दिसलं की तू वाच म्हणायचे, तुझी कविता वाच. कविता मी कधी लिहिलेली नव्हती, पण मी अशा काही कविता लिहिल्यानंतर हळूहळू त्यांच्या सांगतील म्हणजे हे वाचून दाखव. मग मला थोडेसे हात कंप पावतात थोडेसे ते हेरिडिटरीमुळे, तर ते घाबरू नकोस, तू वाचत जा. आणि मग हळूहळू मला त्या काव्यामध्ये रस झाला आणि माझा एक काव्यसंग्रह झाला. माझा तो काही उद्देश नव्हता, पण झाला तसा. ज्याला मधु मंगेशकरनी प्रस्तावना दिलेली आहे आणि त्याचं कौतुकही केलं. आणि त्याची एक अशी आठवण आहे, मोठमोठे साहित्यिक म्हणजे मंगेश पाडगावकरी आले होते, मधु मंगेशकरनी, आणि ती प्रस्तावना आणायला मी, राजू तावडे वगैरे त्यांच्याकडे आणायला गेलो. एक 1.5 पानाची लिहिले बघ. तिथं गेल्यानंतर काय करायला आला तसं पाडगावकरने विचारलं. नाही म्हणले, बुवांचं त्यांनी पुस्तक नवीन लिहिले त्याचे माझे कुठले आहे. तर माझी विठ्ठल कविता त्यांनी वाचली आणि आपली विठ्ठल कविता पाडगावकरने म्हणून दाखवली आणि म्हणाले, बघ माझा विठ्ठलाला जाणीव नाही, तुझ्या विठ्ठलाला जाणीव आहे, तू बघितलेला आहेस, मी आपल्या कल्पनेतून लिहिलेलं आहे. म्हणजे असे मुक्तपणे बोलणारे काही हे पण भेटले. आत्माराम भेंडे असू देत, त्यांचा देखील राजेसाहेबांच्यामुळं चांगला परिचय झाला, त्यांच्याशी चर्चा करता आली. अनेक अशा साहित्यिकांची मला त्याच्यामुळं संधी मिळत गेली. मुक्त विद्यापीठामध्ये देखील बरीचशी लोकं यायची, नव्या पिढीचे, जुन्या पिढीचे. डॉक्टर रमेश वरखेडे मुक्त विद्यापीठाचे मानद संचालक आहेत, ते उत्तम समीक्षक आहेत, त्यांची माझी मैत्री झाली. बाबा भांड देखील माझ्या याच्यामध्ये वाटेत आले. बाबा पण तर उत्तम लेखक आहेत, त्याने आणि चित्रपट संवाद देखील लिहिलेले आहेत. तर या सगळ्यांच्यामुळं आणखीन आम्ही एक असा कार्यक्रम केलेला होता मध्यंतरी की साहित्य दिवाळी. तर नव्या पिढीतल्या साहित्यिकांना बोलवून आपण नवीन काय एखादा भाग घेऊन 19व्या शतकातील कोकणाचं महाराष्ट्राच्या विकासासाठीचं योगदान आणि साहित्य स्थिती असा एक विषय घेऊन त्याच्यावरती चर्चा. इथं मी एक चर्चासत्र तसं घेतलेलं होतं. किंवा महाराष्ट्र साहित्य संस्कृती मंडळाचं एखादं शिबिर घ्यायचं, लोककला, लोकसंस्कृती आणि साहित्यातील दर्शन. तर अशी शिबिरं घेतली. यातून नवीन नवीन पिढीतले लोक देखील, म्हणजे हे बांदेकर वगैरे हे नंतर आमच्या ओळखी झाल्या, ते त्याच्यातून ओळखी झाल्या असं. आणि या चळवळीमध्ये विद्याधर भागवत आणि या सगळ्या मंडळींनी मग मला ओढलं त्यांनी, आणि तुम्ही आता आरतीचं सभासद झालं पाहिजे. नंतरच्या काळात तर त्यांनी मला आरतीचं संपादकीय लिहायला लावलं. मी संपादक नव्हतो तरी की तुम्हीच लिहा. नंतर मी आरतीचा कार्यकारी संपादक झालो, प्रमुख संपादक देखील केलं, आणि आता मला त्यांनी आरतीचा अध्यक्षही करून टाकलेलं आहे. कोकण मराठी साहित्य परिषद याचं देखील मी तालुका अध्यक्षपद भूषवलं. त्याला हीच मंडळी कारणीभूत. त्याला असं झालं की त्या काळामध्ये कुठल्याही कॉलेजमध्ये असा एक सूर यायचा की मुलं लिहित नाहीत, मॅगझिन कसं तयार करणार, फक्त अहवाल व्हायला लागले. मग हेच कळसुलकरच त्यावेळी प्रिन्सिपल होते, त्यांच्यानी मी बऱ्याच वेळा त्यांचा उल्लेख करतो. मी काही नवीन सांगितलं की ते हेच म्हणायचे. तर म्हटलं मॅगझिनचं मी संपादकत्व, मी काय मराठीचा माणूस नाही, मी PG मराठीमध्ये केलं, सगळं ठीक आहे, पण मी घेतलं तर काय होईल, चालेल का म्हणाले. कारण सगळ्या चिटणीसांच्यापासून बाडेकरांच्यापर्यंत सगळ्यांची मुलं लिहित नाहीत, हा तक्रारीचा भाग आहे, ते मुलात वावरतात.
तर मला चिटणीस पटकन त्या तेवढ्यात आले म्हणले हो हो तू घे रे म्हणाले, बघू तरी काय करतोस. मग ठीक आहे म्हटलं. आणि त्या वर्षी मग मी चिटणीसांच्याचकडे नेऊन एवढं बाळ दिलं मोठं. मी काय केलं तर मी डिसिप्लिन कमिटीचा चेअरमन होतो आणि ग्रंथपाल पुस्तक उशीर आणलं की दंड माफ करा मग तो विद्यार्थ्याला की मी त्याला तू कुठल्या गावचा, अमुक एक गावचा, होडावड्याचा आहे. होडावड्याला काय आहे माहीत नाही, राजाचा बस आहे, त्या राजाच्या बसामध्ये जा, सतीचे विरगळ आहेत तिथं, मठगावचा शिलालेख म्हणतात ते, ती माहिती सगळी मला लिहून आणून दे, अशी प्रत्येक तुझी दंड माफ. मग काही मुलं उद्धटपणे मला ते सगळं काय लिहिता येत नाही, मग तुझ्या पुस्तकामध्ये काय असेल ते मला एक 10 ओळीचं लिहून आण, अशा शिक्षा करायला सुरू केली. आणि बघता बघता मला या परिसरातील वैशिष्ट्य आणि अनेक गोष्टी मला गोळा करता आल्या आणि खेमराजेला साहित्य मग काही जण लिहायला लागले. आणि मग म्हटलं बघा हे खेमराजेला साहित्य मिळतं. तर असा योगदानाचा भाग झाला त्याच्यामध्ये. हे काही नवीन लिहित गेलो आणि त्या लिहिण्याला या जुन्या लोकांनी देखील पाठिंबा दिला. नक्कीच सर, एक साहित्यिकांच्या आतापर्यंतचा प्रवास बघितला तर बऱ्यापैकी असा दिसतो की काव्यापासून ते लेखनापर्यंत, कादंबरीपर्यंत वळलेले दिसतात. पण तुमच्या बाबतीत जरा बोलायचं झालं तर थोडासा वेगळा प्रवास दिसून येतो. मोहन सारखा तुम्ही काव्यसंग्रह लिहिलेला आहे. काय सांगाल, कारण एखादा लेखक असतो तो लिहू जास्त शकतो, म्हणजे त्याला मांडायचा आहे तो शब्दात जास्त मांडतो, पण कवी जो असतो तो कमी शब्दात भाव जास्त मांडत असतो, भावार्थ त्यात असतो, आणि कमी शब्दात लिहिणं ही त्या कठीणची एक खासियत असते, ती कठीण गोष्ट असते. आणि तुम्ही दुसरीकडे म्हणजे लेखन करत होता, कादंबऱ्या लिहित होता, इतिहास लिहित होता, अशा वेळी कविता लिहिणं हे कसं काय? याला कारण वसंत सावंतच मी म्हटलं सुरुवातीला. आणि हे कमी शब्दामध्ये मांडलं पाहिजे असं मलाही वाटायला लागलं की इतकं वाचायला कुणाला वेळ नसतो, मोठे मोठे लेख असतात. आणि त्याच्यातून माझा हा कविता संग्रह पुढे आला. त्याला कारण ही सगळी मंडळी 1975चा काळ आठवा, कदाचित तुम्हाला आठवणार नाही, जन्मही झाला असेल की मला शंका वाटते. तर या काळामध्ये आणीबाणी लागली आणि आणीबाणी लागल्यानंतर जो काय आमचा तरुण वर्ग होतो तो अस्वस्थ झाला. बांधलं जातं माणसाला, तुम्हाला कुठलेही अधिकार नाहीत. आणि मग एकदा एका काव्यसंमेलनामध्ये वसंत सावंत मला म्हणले तू आता काहीतरी वाचून. तर म्हटलं काय वाचायचं हेच मला प्रश्न पडला. आणि त्याच दरम्यान हे आपले वसंत केसर शिवसेनेमध्ये लिहायचे. तर ते म्हणजे आम्ही एक अंक काढतोय त्यासाठी तुमची कविता द्या. म्हटलं मी कविता करतच नाही. तिकडे वसंत सावंत कविता मागता येतून तुम्ही कविता मागायला लागलाय. आणि मग म्हणाले लिहा तरी बघू. मग बसून म्हटलं आपण काय करता येईल. तर या अस्वस्थ स्थितीच्या अनुषंगानं एकतर भीती वाटत होती मनात, काहीतरी आपण लिहिलं आणि सापडलं तर या काळामध्ये मी एक कविता लिहिली. तर ती तुम्हाला कविता त्याच्या 2 ओळी सांगतो. शब्द लाचार झालेत सत्तेसाठी, खुर्चीसाठी. या लाचार गोचिडांच्या दुनियेत एखादा सत्यप्रिय हरिश्चंद्र फिरतो आहे माथी अश्वत्थाम्यासारखी भळबळती जखम वेदनेसी. माथी अश्वत्थाम्यासारखी भळबळती जखम आणि हाती नरोटी. याचबरोबर आणखीन एक त्याच काळामध्ये ते त्यांनी माझ्याकडून कविता घेतली होती आहे याच्यामध्ये ती, पण त्याच्या ओळी 2च सांगतो मी. आज काही खरं नाही जगणं म्हणणं आपलं नाही, कोसळणाऱ्या आभाळाला आनंदाची आस नाही. आज काही खरं नाही जगणं म्हणणं आपलं नाही. आणि त्या केसरकडे ते छापल्या ह्या कविता. छापल्यानंतर राणे नावाचे एक ते ग्रहस्थ होते, दादा राणे म्हणायचे त्यांना, ते राजेसाहेबांचे वगैरे जवळचे, ते मला भेटले आणि म्हणले बुवा सर आणीबाणी आहे तुम्हाला कळतं का म्हणाले. हे जर उद्या राजेसाहेब काँग्रेसचे आणि तुम्ही लिहिलेले त्यांच्या वाचनात गेले तर तुम्हाला ठेवतील का अशा शब्दात विचारलं. तर म्हटलं राजेसाहेबांचा विश्वास आहे मला. म्हटलं तुम्ही काय ते मोकळे होते तर तुम्ही काय कराल म्हणाले. तुमच्यासारखी माणसं मला त्रास देतील. नाही मी देणार नाही म्हणाले. म्हणजे असं ते इतकी चर्चा या भीतीच्या त्याच्यामध्ये जडून जाऊन कविता लिहिल्या. त्याच्यानंतर मी लिहित राहिलो. मग त्या आरतीमध्ये आपोआपच आल्या, इतर ठिकाणी त्या आल्या आणि मग काही काव्यसंमेलनामध्ये सादर केल्या. बघता बघता हे काही तावडे वगैरे मंडळी होती, ते म्हणाले की आपण त्याचं एक पुस्तक करू. आणि ते वाचायला मागितलं कुणी तर मधुबाईने मागितलं आणि त्यांना दिल्यानंतर म्हणाले हे आपण कविता संग्रह छापायचा. कधीतरी लिहितो मी फुटकळ कविता. मग विचारायला अजून आवडेल कारण आता आणीबाणीचा उल्लेख तुम्ही केला, पण या कविता लिहित असताना तुम्हाला भावलेली तुमची कविता एखादी कुठली जी वेगळी आहे ती आठवते. आणि ती अशीच आहे. ही खरं तर प्रस्तावना म्हणूनच मी ती लिहिलेली आहे. त्यात कविता किती आहे ते बघा. ओठ घट्ट मिटलेले
आज ही परिस्थिती तशीच होते. ओठ घट्ट मिटलेले, अंतरीच्या गाभारी एक एक शब्द निनादणारा, अंतरीच्या गाभारी एक एक शब्द निनादणारा, अंतरीचा शब्द संवादात मग्न वाणी मौन, अंतरीचा शब्द संवादात मग्न वाणी मौन, शब्दनादांचा एक एक ओरखडा, कधी वेदनेचा कधी संवेदनाचा, ओठ घट्ट अबोल तरीही अंतरंगी, एका अनाम संगीत लयीत आपल्याशीच बोलत, एका अनाम संगीत लयीत आपल्याशीच बोलत, आपलेच आसू आणि हसू, आपलेच हसू आणि हसू आपणाशीच सांगणारे, चेहऱ्यावर एक एक संवेदना एक एक वेदना टिपताना वाचणाऱ्याने ती वाचावी, मौनवाणी मौनपणे मौनासाठी पुन्हा मौनासाठी. नक्कीच काव्यसंग्रह असतील किंवा इतर सगळ्या गोष्टी ह्या झालेल्याच आहेत. त्याच्यामुळे आता तुम्हाला त्याच अनुषंगानं अजून एक प्रश्न विचारायला मला आवडेल की साहित्य असेल किंवा इतिहास असेल ह्या गोष्टीत अभ्यास हा खूप महत्त्वाचा असतो, संशोधन पण तेवढंच महत्त्वाचं असतं. आणि आज येणारी नवी पिढी आहे ती त्यात वळू पाहते, वळू इच्छिते, त्यात लिखाण करू इच्छिते. तर साहित्य आणि इतिहास लेखन करत असताना नेमक्या कोणत्या गोष्टींचं पालन करणं हे आवश्यक आहे आणि गरजेचं आहे तुम्हाला? तर हे पालन करत असताना एक तर केलं पाहिजे पूर्णतः त्या अनुषंगानं वाचन आपलं पूर्ण केलं पाहिजे कुठलीही गोष्ट मांडताना. परत विशेषतः संशोधनात्मक मांडत असताना हे करणं फार गरजेचं आहे असं मी म्हणतो, कारण त्याला पुरावा द्यावा लागतो संशोधनाला. आणि दुसऱ्यावर अन्याय आपण करत नाही ना, आपल्या हव्यासापोटी. आता मगाशीच मी ते मौनी महाराजांच्याबद्दल बोललो, तर इतर साधू संतांच्याबद्दल मी अन्याय करतो का? आतापर्यंत त्यांचा उदो होत असताना तर तसं होता का म्हणे याची दखल घेतली पाहिजे. चिखलफेक करण्यापेक्षा देखील जे सत्य आहे ते निर्भयपणे मांडता आलं पाहिजे आणि तेच खरं साहित्याचं मूल्य आहे असं मी मानतो. नक्कीच सर, हे सगळं होत असताना आज तुम्ही अनेक कादंबऱ्या सुद्धा तुमच्या आता प्रकाशित व्हायच्या आहेत आणि त्या लिखाण सुद्धा तुमचं पूर्ण झालेलं, अगदी पंचम खेमराजांची असेल किंवा मौनी महाराजांचं आहे. त्याचबरोबर आमच्या इथलेच एक जे संत होऊन गेलेत साटम महाराजांवर सुद्धा तुम्ही लिखाण करताय आणि नवीन लिखाण सुद्धा तुमचं येत आहे. काय अजून वेगळं लिखाण येत्या काळात आम्हाला बघायला मिळणार आहे? आणि त्याचबरोबर एक जोड प्रश्न, शेवटचा प्रश्न तुम्हाला विचारतो तो म्हणजे अनेक जे नवीन पिढीतले साहित्यिक आहेत, नवीन लिहिणारे जे लोक आहेत, कविता असेल साहित्य असेल, तर त्यांना एक काय मोलाचा संदेश द्या? मला असं वाटतं साहित्य कसं सहजपणे कोणालाही सुचतं, शब्दाला असं जोडत लिहित गेलं की ते साहित्य होतं असं मानलं जातं. पण एखाद्या घटनेचा आणि तोही समाजाच्या दृष्टिकोनातून आपल्या मनावरती एक ओरखडा उठवत असतो. पण आपण बऱ्याच वेळेला सर्वसामान्यतः तो त्याच्याकडे दुर्लक्ष करतो. तो टिपता आला पाहिजे. जी गोष्ट आपल्या मनाला भावत नाही तर त्या अनुषंगाने टिपण करून त्याची नोंद साहित्याच्या कुठल्याही कला फॉर्ममध्ये केली गेली पाहिजे, तर समाज जागृतीला त्याची मदत होऊ शकते. आज समाज निरढावल्यासारखा थोडासा होत चाललेला आहे, चंगळवादी बनत चाललेला आहे आणि माणुसकी कुठेतरी दूर चाललेली आहे. फक्त पैशाच्या हव्यासापोटी आणि मौजमजाच्या हव्यासापोटी नव्या पिढीनं तर हे लक्षात घेणं गरजेचं आहे की प्रगल्भ वाचन करणं आणि त्याच्या संवेदना ज्या काय मनावर उमटतील तर त्याचं टिपण करून ते लोकापुढं मांडल्या पाहिजेत आणि त्याला एक खरं साहित्य, वास्तववादी साहित्य रूप दिलं तर पुढच्या काळासाठी ते निश्चितच मार्गदर्शक ठरेल असं मला वाटतं. नक्कीच सर, एक सविस्तर अशी चर्चा तुम्ही केली आणि यात इतिहास असेल किंवा ग्रंथालयीन चळवळ असेल, अगदी कवितांपर्यंत, कारण भिन्न भिन्न अशा गोष्टी होत्या. अगदी विज्ञान शाखा ते मराठी असेल किंवा ग्रंथालय चळवळीपासून उपप्राचार्य पद असेल किंवा लेखन आणि कविता अशा वेगवेगळ्या गोष्टी आहेत किंवा इतिहासाचा अभ्यास करणं. तर एक चांगल्या पद्धतीनं आमच्याशी तुम्ही संवाद साधलात, सगळी माहिती दिली, त्याबद्दल आपले खूप खूप आभार. आणि या आपल्या येणाऱ्या नव्या ज्या काही कादंबऱ्या आहेत किंवा नवीन जे लिखाण येतं आहे, नवीन इतिहास तुम्ही जो मांडताय त्याच्यासाठी आपल्याला आमच्या टीम कोकणसातकडनं खूप खूप शुभेच्छा आणि धन्यवाद. धन्यवाद. थँक्स.